गुणित परावर्तन व दिलेल्या कोनावरून प्रतिमांची संख्या काढणे. प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे 2 सपाट आरसे, कोनमापक, चिकटपट्टी, खेळातील एक सोंगटी, याऐवजी एखादी मेणबत्ती किंवा इतर कुठलीही वस्तू वापरू शकता. हे 2 सपाट आरसे समान मापाचे असावेत. सपाट आरसे उलटे करून मागच्या बाजूने चिकटपट्टीच्या साहाय्याने चिटकवून घ्या. आरसे चिटकवल्यानंतर ते उभे धरा व उभे धरल्यानंतर त्याच्या खालच्या बाजूने कोन मापक ठेवा. आता याच कोन मापकावर आरशाच्या समोरच्या बाजूने एक सोंगटी ठेवा. या सोंगटीच्या प्रतिमा आपणास आरशात पाहावयास मिळतात. आता या 2 आरशामध्ये 90 अंशाचा कोन तयार करा. आरशात सोंगटीच्या प्रतिमा आपणास दिसतील. 90 अंशाचा कोन केल्यानंतर त्या सोंगटीच्या किती प्रतिमा आपणास बघावयास मिळतात याचे निरीक्षण करा. 2 आरशामध्ये 90 अंशाचा कोन ज्याप्रमाणे घेतला त्याचप्रमाणे 30 अंश, 45 अंश, 60 अंश व 120 अंशाचा कोन घेऊन प्रत्येक वेळी किती प्रतिमा दिसतात याच्या नोंदी करा. एका सोंगटीच्या अनेक प्रतिमा आपणास पाहावयास मिळतात. यालाच प्रकाशाचे गुणित परावर्तन असे म्हणतात. याची व्याख्याच करायची झाली तर परावर्तित पृष्ठभागादरम्यान प्रकाशाचे अनेकदा मागे पुढे परावर्तन घडते, त्याला प्रकाशाचे गुणित परावर्तन असे म्हणतात. जर परावर्तित प्रकाश किरण दुसऱ्या एखाद्या पृष्ठभागावर आपाती होऊन पुन्हा परावर्तित झाला तर त्याला गुणित परावर्तने म्हणजेच मल्टिपल रिफ्लेक्शन्स म्हणतात. याचा वापर परिदर्शीमध्ये केला जातो. आपण वस्तू प्रत्यक्ष समोर ठेवून किती प्रतिमा पडतात याचा अभ्यास केला. याच प्रतिमांची संख्या आपण एक सूत्र वापरून हे करू शकतो. ते सूत्र स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आहे. या सूत्रातील n म्हणजे प्रतिमांची संख्या व a म्हणजे 2 आरशामधील कोन. या ठिकाणी 90 अंशाचा कोन घेऊन प्रतिमांची संख्या काढण्यात आलेली आहे.